नमस्कार बाळांनो, तुम्हाला आज चविष्ट बडीशोप व स्वादिष्ट बडीशोप तुम्हाला करून दाखवणार आहे व त्याचं प्रमाण व साहित्य तुम्हाला मी सांग. आता आपण बडीशोपचं साहित्याकडे वळूया व प्रमाण तुम्हाला मी सांगते. अर्धा किलो बडीशोप, 125 ग्राम तीळ, 125 ग्राम ओवा, हळद, मीठ चवीनुसार असं हे साहित्य आहे. बडीशोपला हळद आणि मीठ असं थोडं पाणी टाकायचं. पाणी टाकून बडीशोप, ओवा, तीळ सर्व मिक्स काढून घ्यायचं चांगलं. हे मिश्रण चांगलं काढून घ्यायचं. मीठ आणि हळद चांगली कालवलं म्हणजे चव येते बडीशोपला आणि त्याला चांगली स्वादिष्ट लागते खायावर. ही तीळ पण त्याच्यात टाकून घ्यायची अशी. या ओवा टाकून घ्यायच्या. हे मिश्रण चांगलं कालवायचं. जेवण झाल्यानंतर असं बडीशोप घेतो. कोणी भाजलेली बडीशोप म्हणतं, कोणी मुखवास म्हणतं. आणि ही एकजीव करायचा चांगला. खूप छान लागते बरं का बाळांनो. तुम्ही पण तुमच्या घरी करून बघा आणि मला कळवा चांगलं. जेवण झालं का मग बडीशोप मागतात, मग काही कच्ची खातात, त्याला काही चव नाही राहत. पण मीठ, हळद, तीळ, ओवा हे सगळं मिक्स करून भाजली का कुरकुरीत लागते व छान लागते व जेवण केलेलं सुद्धा पचून जातं. मीठ, हळद पाण्यामध्ये थोडंसं पाणी टाकून काढून घ्यायचं. बडीशोप हे एकजीव करायचा चांगला. मग ती चांगली चविष्ट व खुसखुश. विकत घेतल्यापेक्षा घरची केलेली चविष्ट असते व छान असते. हे सर्व मिश्रण तयार केलं. आता ओवा, तीळ, बडीशोप, मीठ, हळद व पाणी असं काढून घेतलेलं आहे. आता हे आपण चुलीवर कढईमध्ये कुरकुरीत बारीक गॅसवर भाजून घ्यायची चांगली. याला पाणी पण अर्धा ग्लास घेतलं. अर्धा ग्लास पाण्यामध्ये हळद, मीठ काढून घेतली व सर्व तीळ, ओवा, बडीशोप सर्व मिश्रण टाकलं व काढून घेतलं तिला. आता एकसारखा एकजीव केला. आता आता हे मिश्रण सर्व काढून घेतलेले आहे. आता आपण गॅस पेटवून भाजून घेऊ. याला कुरकुरीत भाजून धीमे धीमे जाळवर कुरकुरीत भाजून घे. ही आता आपण भाजतोय. आता टाकली हिला चांगला कुरकुरीत होऊसर भाजावी लागते. मग कुरकुरीत लागते चांगलं भाजून घ्यायची हिला. कुरकुरीत लागली का तोवर भाजायचं. मग उतरून घ्यायची तिला. चांगलं खमंग भाजावी लागते तिला.
आता दोघं बाजूला ही बडीशोप टाकलेली आहे का अर्धा किलो आहे ना बडीशोप, म्हणून माझा नातू पण मला मदत करणार आहे भाजायला दोघं बाजूला, आणि ती कुरकुरीत होऊन भाजावी लागते. काय मग जाळून टाकतात, मग ती करसर लागते. पण बारीक गॅसवर जर भाजली ना ती कुरकुरीत आणि स्वादिष्ट लागते. बारीक गॅसवर हळूहळू तिला भाजावी लागते. आता ही 15 मिनटं 20 मिनटापासून ही बडीशोप भाजून घेतली. अगोदर हिरवी होती, आता भाजल्यावर तिचा कलर बदलून गेला. आता पूर्ण कुरकुरीत भाजली गेली. तुम्ही पण करून बघा बाळांनो. बडीशोप भाजताना सारखा हलवावं लागतं, नाहीतर मग ती जळून जाईल. तिचा कलर पण बदलायला नको आणि कुरकुरीत छान पण व्हायला पाहिजे, म्हणून तिला धीमे जाळवर बारीक गॅसवर आणि हळूहळू अशी भाजायची. म्हणजे तिचा कलर पण जसा तसा राहतो आणि भाजली पण जाते आणि खायच्या वेळेला ती खुसखुशीत लागते. खरपूस भाजून झालेली आहे आणि खूप खुसखुशीत वास सुटलेला आहे. तुम्ही आता ही भाजली गेली आहे, सुगंध सुटलेला आहे व कुरकुरीत चांगली भाजली गेली. बाळांनो, आता बडीशोप भाजली गेलेली आहे. तिचा सुगंध आता 15 मिनटात ही बडीशोप भाजून घेतलेली आहे. त्याचा मस्त सुगंधी वास पण सुटला. आता वाटीत मी ही बडीशोप काढून घेतली खडखडाची. आता आपण खाऊन बघू कशी झाली बरं. वाह, कुरकुरीत छान एकदम चविष्ट झाली. तुम्ही पण करून बघा बाळांनो बरं. जेवण झाल्यानंतर तुम्ही बडीशोप खाऊन बघा व ते खाल्लेलं आपलं अन्न सगळं पचन होऊन जाईल. तुम्ही पण करून बघा बरं. तुम्हाला जर ही माझी बडीशोप आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर पण करा. आता आपण पुढच्या रेसिपीला भेटू.